नमस्कार मित्रांनो. म्हाडा मुंबई मंडळाची लॉटरी आलेली आहे आणि अर्थातच तुम्हाला अप्लाय करायचं असेल आणि अप्लाय करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला म्हाडाच्या नवीन वेबसाईटवरती रजिस्ट्रेशन करणे गरजेचं आहे. याशिवाय तुम्हाला अप्लाय करता येणार नाही. आणि त्या नवीन वेबसाईटवरती रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला काहीतरी महत्त्वाची कागदपत्रे लागतात. त्याशिवाय तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट नाही होणार. रजिस्ट्रेशन होतं त्यानंतर व्हेरिफिकेशन होतं. तुमचे डॉक्युमेंट जे अपलोड करताय त्याचं व्हेरिफिकेशन आणि त्यानंतर व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्ही अर्ज करू शकता. सो पहिल्यात सर्वात पहिली स्टेप म्हणजे रजिस्ट्रेशन आणि रजिस्ट्रेशनला करण्यासाठी तुम्हाला काहीतरी कागदपत्रे लागतात. ती नेमकी कागदपत्रे कुठले ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन आयकॉनवरती करा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या इम्पॉर्टंट नोटिफिकेशन्सचे अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील आणि तुमच्या मित्रांसोबत सुद्धा हे व्हिडिओ शेअर करत राहा, चॅनल शेअर करत राहा, जेणेकरून त्यांना सुद्धा या महत्त्वाच्या माहितीचा लाभ घेता येईल. सो जास्त वेळ घालवता चला तर मग बघूयात कुठले कुठले जे कागदपत्र आहेत जे तुम्हाला लागणार आहेत रजिस्ट्रेशनसाठी, त्याशिवाय तुम्हाला अर्ज करता येणार नाही. सो सर्वप्रथम बघूयात की सगळ्या कॅटेगरीला जे बेसिक डॉक्युमेंट्स कुठले लागणार आहेत ते. सर्वात पहिले आधार कार्ड. तर आधार कार्ड, आता त्यापूर्वी तुम्हाला हे सांगतो की फॅमिली जो कोणी अप्लाय करतो तो ॲज अ फॅमिली अप्लाय करतो. याचाच अर्थ काय? हस्बंड वाईफ दोघांना फॅमिली कन्सिडर करण्यात येते. तुमच्या पॅरेंट्सला किंवा तुमच्या चिल्ड्रन्सला फॅमिलीमध्ये इन्क्लूड नाही करण्यात येत. सो तुम्ही हस्बंड वाईफ असाल, दोघंही कमवते असाल तर दोघांचेही डिटेल्स इथे लागतील. कुणाचंही रजिस्ट्रेशन करायचं असेल तरी दोघांचे डिटेल लागतील. त्यामुळे तुम्हाला इथे स्पेसिफाय केलेलं आहे. सो आधार कार्ड तुम्हाला लागेल दोघांचं सुद्धा. हस्बंड वाईफ दोघांचे आधार कार्ड लागेल जर तुम्ही मॅरिड असाल. अनमॅरिड असाल बट इन्कम असेल तुमच्याकडे तर तुमचं एकट्याच लागेल, बट मॅरिड असाल तर तुमच्या दोघांचेही आधार कार्ड लागेल. जरी वाईफ जॉब करत नसेल किंवा हस्बंड जॉब नसेल करत, एक जरी जॉब करत असेल तरी दोघांचे डिटेल्स तुम्हाला इथे भरावे लागणार आहेत. सो पहिली गोष्ट म्हणजे आधार कार्ड लागेल दोघांचे, हस्बंड वाईफचं. दुसरं म्हणजे पॅन कार्ड लागेल दोघांचं, हस्बंड आणि वाईफचं. लागेल म्हणजे काय, हे तुम्हाला त्याचे फोटोकॉपीज लागतील जे की तुम्ही साईटवरती अपलोड करणार आहात. सो रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करायचे. त्याची फिजिकल कॉपी नाही लागणार आहे, त्याची सॉफ्ट कॉपी लागतील जे की तुम्हाला वेबसाईटवरती रजिस्ट्रेशन करताना ते विचारतील त्यावेळेस तुम्हाला ते अपलोड करायचे आहे. त्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट. आता हे बघा तुम्ही इथे स्पेसिफिकली दिले की डोमासाईल सर्टिफिकेट 2018, 1 जानेवारी 2018 यानंतर इश्यू केलेलं पाहिजे. जर त्यापूर्वीचं तुमच्याकडे डोमासाईल सर्टिफिकेट असेल तर ते ग्राह्य धरले जाणार नाही आणि डोमासाईलचं व्हेरिफिकेशन जर झालं नाही तर तुम्हाला अर्ज करता येणार नाही अगेन. सो त्यासाठी तुमच्याकडे जर जुनं डोमासाईल असेल तर तुम्ही त्वरित नवीन डोमासाईलसाठी अर्ज करा आणि अर्ज केल्यानंतर तुम्हाला जी रिसिप्ट असते ती रिसिप्ट तुम्ही सध्यासाठी अपलोड करा. त्या त्याच्या थ्रू सुद्धा तुम्हाला ते प्रोसीड करू देतील अर्ज करण्यासाठी. बट तुम्हाला नवीन डोमासाईलसाठी अप्लाय करायचं हे फार फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण की पॅन कार्ड आधार कार्ड सर्वांकडे असतो बट डोमासाईल सर्टिफिकेट असतंच असं नाहीये आणि त्यामध्ये नवीन असतं हे पण नाहीये. सो ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर चौथं महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे इन्कम टॅक्स रिटर्न. यामध्ये दोघांचेही लागेल. जर वाईफ जॉब नसेल करत, गृहिणी असेल, हस्बंड जॉब नसेल करत तर त्यांचं लागणार नाही. बट जे दोघे जर जॉब करत असेल तर दोघांचे तुम्हाला इन्कम टॅक्स रिटर्न तुम्हाला लागेल या नवीन वर्षाचं. कुठलं लागेल तर असेसमेंट इयर 2023-24 म्हणजे फायनान्शियल इयर 2022-23 याचं तुम्हाला इन्कम टॅक्स रिटर्न लागेल. आणि इन्कम टॅक्स रिटर्न म्हणजे पूर्ण 12 पेजेस नाही, तुमची जी एक्नॉलेजमेंट रिसिप्ट असते ज्याच्यामध्ये की तुमची ग्रॉस इन्कम मेन्शन असते, ग्रॉस इन्कम आणि टॅक्सेबल इन्कम वगैरे. ती इन्कम ज्या ज्या फक्त एक फक्त फ्रंट पेज असतं ते पेज फक्त तुम्हाला अपलोड करायचं आहे. पूर्ण 10-12 पेजेस जे असतात ते पूर्ण अपलोड करायची गरज नाही तुम्हाला. अर्ज केल्यानंतर, अप्लाय केल्यानंतर तुम्ही इन्कम टॅक्सच्या वेबसाईटवरती जाऊ शकता. तिथे एक्नॉलेजमेंट रिसिप्ट वगैरे भेटेल ज्याच्यामध्ये की तुम्हाला तुमचं समरी दिली जाते की तुमचा टॅक्स किती कट झाला, तुमची नेट इन्कम किती होती, टॅक्सेबल इन्कम किती होती. सो आणि त्याच्यावरनं तुमची ऍक्च्युअल इन्कम कन्सिडर होते. तर यामधली कुठली इन्कम बघायची तर टॅक्सेबल इन्कम जी तुम्हाला आहे ती इन्कम भाडा कन्सिडर करतो इन्कम प्रूफसाठी. आणि हे दोन हस्बंड वाईफ दोघांचं असेल तर दोघांचं सुद्धा अपलोड करावं लागेल.
तुम्ही जर आता हे जे काही आहेत आय टी आर जे फाईल करतात त्यांच्यासाठी जर तुम्ही आय टी आर फाईल करत नसाल तर तुमच्यासाठी तहसीलदाराचं इन्कमसाठी जसं की शेतकरी असतील ते आय टी आर फाईल करत नाही तर त्यांना तहसीलदाराचं इन्कम सर्टिफिकेट लागेल. फक्त तहसीलदाराचं तुम्हाला ग्रामसेवक ग्रामपंचायत वगैरे इकडनं घ्यायची नाहीये. तुम्हाला फक्त तहसीलदाराकडनं घ्यायचंय. तहसील ऑफिसमधनं भेटलं तर तर ते इन्कम सर्टिफिकेट लागेल. आणि जे कास्टमधील लोक आहेत त्यांना कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी ऑफकोर्स कास्ट व्हॅलिडिटी तुम्हाला तुमच्याकडे नसेलच फॉर शुअर बट कास्ट व्हॅलिडिटीसाठी तुम्हाला नंतर तुम्हाला कन्सिडर करण्यात येईल. बट कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला सध्या अपलोड करायचं आहे आणि कास्ट व्हॅलिडिटीसाठी तुम्हाला अप्लाय करून ठेवायचं आहे. तर हे होते फॉर ऑल कॅटेगरी जे काय लागणार आहेत. आता यामध्ये म्हाडामध्ये काही स्पेशली रिझर्व कॅटेगरी असतात. त्या कॅटेगरीसाठी त्या कुठल्या आणि त्या कॅटेगरीमध्ये कुठले कुठले लागतात ते आपण मी तुम्हाला सांगणार आहे डॉक्युमेंट्स. सो स्पेशल रिझर्वेशन कॅटेगरी यामध्ये कुठल्या कुठल्या कॅटेगरी येतात? आर्टिस्ट येतात, जर्नलिस्ट येतात, डिफेन्स पर्सनलच्या फॅमिलीज येतात, फ्रीडम फायटर, एक्स सर्व्हिसमॅन, म्हाडा एम्प्लॉईज, फिजिकली हँडिकॅप, MLA, MP, सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉईज, स्टेट गव्हर्नमेंट एम्प्लॉईज. सो हे सर्व स्पेशल रिझर्वेशन कॅटेगरीज म्हाडा लॉटरीमध्ये कन्सिडर केले जातात. त्यांच्यासाठी काही फ्लॅट्स अलोकेटेड असतात. त्या फ्लॅट्सला ते अप्लाय करू शकतात. सो अशा लोकांसाठी काय त्यांना ते प्रूव्ह करण्यासाठी की ते फॉर एक्झाम्पल स्टेट गव्हर्नमेंटचे एम्प्लॉईज आहेत, सेंट्रल गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई आहेत, तर त्यांच्यासाठी काय काय लागतं ते तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. आर्टिस्टसाठी द डायरेक्टर ऑफ कल्चरल अफेअर्स महाराष्ट्र यांच्याकडनं तुम्हाला सर्टिफिकेट घ्यायचं आहे. जर्नलिस्टसाठी चीफ पब्लिक रिलेशन्स ऑफिसर म्हाडा यांच्याकडनं तुम्हाला ते सर्टिफाय करून घ्यायचं किंवा सर्टिफिकेट घ्यायचं आहे. फॅमिलीज ऑफ डिफेन्स पर्सनल यांना कुणाकडनं तर जिल्हा सैनिक वेलफेअर ऑफिस ऑफ द कन्सर्न डिस्ट्रिक्ट यांच्याकडनं तुम्हाला ते सर्टिफिकेट घ्यायचं आहे. फ्रीडम फायटरला डिस्ट्रिक्ट कलेक्टर ऑफिस, एक्स सर्व्हिसमॅनला जिल्हा सैनिक वेलफेअर ऑफिस ऑफ द कन्सर्न डिस्ट्रिक्ट, म्हाडा एम्प्लॉईजला म्हाडा एम्प्लॉई आय डी कार्ड विथ एम्प्लॉई नंबर, फिजिकली हँडिकॅपला UID कार्ड किंवा स्वावलंबन कार्ड इश्यू बाय स्वावलंब कार्ड .go.in यांच्याकडनं लागेल. MLA MP साठी सेक्रेटरी ऑफ पार्लमेंट महाराष्ट्र लेजिस्ट्रेशन यांच्याकडनं लागेल. सेंट्रल गव्हर्नमेंटला द कॉम्पिटंट ऑफिसर ऑफ अ कन्सर्न डिपार्टमेंट वेअर अन अप्लिकंट इज वर्किंग त्यांच्याकडनं त्या ऑफिसरकडनं तुम्हाला सर्टिफिकेट लागेल. स्टेट गव्हर्नमेंटला कॉम्पिटंट ऑफिसर ऑफ अ कन्सर्न डिपार्टमेंट वेअर अप्लिकंट इज वर्किंग अगेन सेम. सो हे सर्व तुम्हाला त्या त्या इश्यून ऑथॉरिटीकडनं तुम्हाला ते सर्टिफिकेट लागेल. आता तुम्ही म्हणाल की ते सर्टिफिकेट कुठल्या फॉर्मॅटमध्ये असायला पाहिजेत, काय असायला पाहिजे, तर त्यासाठी म्हाडाच्या वेबसाईटवरती तुम्हाला प्री फिल फॉर्मॅट येतो. तर त्या फॉर्मॅट तुम्ही घ्यायचा आहे. जर तुम्ही फॉर एक्झाम्पल आर्टिस्टमध्ये असाल तर म्हाडाच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला जनरेट सर्टिफिकेटमध्ये जायचं आणि तिथून तुमचे डिटेल्स भरून ते सर्टिफिकेट डाउनलोड करायचे आहे. तो फॉर्मॅट डाउनलोड करायचा आहे. त्याच्यामध्ये तुमचे नाव डिटेल्स वगैरे भरून तुम्हाला तो फॉर्मॅट भेटेल आणि त्या फॉर्मॅटची प्रिंट घेऊन तुम्हाला ते त्या पर्टिक्युलर ऑथॉरिटीकडनं ते साईन करून घ्यायचे आणि ते सर्टिफिकेट त्याची स्कॅन कॉपी मग तुम्हाला अपलोड करायची आहे. सो हे स्पेशल रिझर्वेशन कॅटेगरीसाठी. सो हे होते महत्त्वाचे डॉक्युमेंट्स जे लागणार आहेत म्हाडाच्या रजिस्ट्रेशनसाठी. आणि रजिस्ट्रेशन झाल्यानंतरच कुठे तुम्ही आणि रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर ते डॉक्युमेंट्स व्हेरीफाय होतील आणि ते व्हेरीफाय झाल्यानंतरच कुठे तुम्ही म्हाडा मुंबईच्या लॉटरीसाठी अर्ज करू शकता. सो तुमच्याकडे जर हे डॉक्युमेंट्स नसतील तर हे डॉक्युमेंट्स तुम्ही त्वरित गोळा करा आणि त्यानंतर तुम्ही रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशन कसं करायचं, काय करायचं त्याबद्दलचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. ते तुम्ही बघू शकता आणि तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. या व्यतिरिक्त दुसरे काही डाऊट्स असतील, क्वेरीज असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.